नमस्कार. अश्विनीज फूड लॅब मराठीमध्ये आपले स्वागत आहे. चिवडा हा मराठी माणसाचा अत्यंत जिव्हाळ्याचा आणि आवडीचा पदार्थ आहे. प्रत्येक मराठी घरात चिवड्याची एक बरणी कायम असते आणि ती कधी रिकामी होते हे कोणालाच कळत नाही. कारण चिवडा खायचा ना कधी वेळ असतो, न काळ, न सीझन. आज आपण पातळ पोह्याचा चिवडा कसा करायचा हे मी तुम्हाला सांगणार आहे. आपल्याला लागतील पातळ पोहे. इथे मी अर्धा किलो पातळ पोहे वापरले आहेत. त्यासोबतच आपल्याला पाहिजे आहे कुरमुरे 2 वाट्या, शेंगदाणे 1 वाटी, तेल 1.5 वाटी, बडीशेप 1.5 टेबलस्पून, डाळ्या म्हणजेच फुटाण्याची डाळ अर्धा वाटी, मीठ चवीपुरते, साखर पण चवीप्रमाणेच घ्यायची आहे आणि धने 1.5 टेबलस्पून. सोबतच आपल्याला लागणार आहे सुके खोबरे. याचे मी उभे काप करून घेतले आहेत. हिरव्या मिरच्या 4 ते 5, थोडा कढीपत्ता, चिवडा मसाला 1.5 टेबलस्पून, आमचूर पावडर 1.5 टेबलस्पून, हिंग थोडंसं, तिखट 1 टेबलस्पून, तुम्ही कमी जास्त करू शकता, हळद अर्धा टेबलस्पून, मोहरी 1 टेबलस्पून आणि जिरं अर्धा टेबलस्पून. सगळ्यात पहिले आपल्याला पोहे चाळून घ्यायचे आहे. पोहे चाळणे ही फारच महत्त्वाची स्टेप आहे. पोहे चाळले तर त्यातील चुरा खाली पडतो. हा चुरा काढला नाही तर तो पोहे भाजताना जळतो. त्याने चिवड्याला जळकी टेस्ट येते आणि रंगही काळपट येतो. पोह्यात थोडाफार प्रमाणात ओलावा असतोच. त्यासाठी आपण पोहे भाजून घ्यायचे आहे. त्याने पोह्यातील ओलावा कमी होतो, म्हणजे जातोच, आणि पोहे चांगले कुरकुरीत होतात. हलक्या हाताने अगदी अलगद आपल्याला पोहे भाजून घ्यायचे आहेत. पोहे भाजताना काळजी घ्या, पोहे अजिबात जळायला नको आहे. मी इथे 3 बॅचेसमध्ये पोहे भाजून घेतले आहेत. भाजून झाल्यावर पोहे अगदी छान कुरकुरीत क्रिस्पी झाले आहेत. कुरमुरेही आपल्याला त्याच पद्धतीने भाजून घ्यायचे आहेत. आता आपण एका कढईत 1 ते 1.5 वाटी तेल गरम करूया. तेल गरम झाल्यावर आपण आपले शेंगदाणे याच्यात तळून घ्यायचे आहेत. शेंगदाणे तळून झाल्यावर आपण ते तेलाच्या बाहेर काढूया. आता त्याच तेलात आपण खोबऱ्याचे काप पण तळून घेऊया. तेल गरम आहेच. आता आपण यात घालूया मोहरी, जिरं, धने, बडीशेप, हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, फुटाण्याची डाळ, हिंग, हळद आणि तिखट. याला आपण सगळ्याला मिक्स करून घेऊया. गॅस आपल्याला बारीक ठेवायचा आहे. त्यानंतर घालूया चिवडा मसाला. चिवडा मसाला तुम्ही कोणत्याही ब्रँडचा वापरू शकता. चिवडा मसाला नसेल तर तो अवॉइड केला तरी चालेल. आता ही फोडणी आपण आपल्या भाजलेल्या पोह्यांवर घालूया. त्यानंतर आपल्याला यात घालायचे आहे भाजलेले कुरमुरे, तळलेले शेंगदाणे, आमचूर पावडर, साखर इथे मी मिक्सरमध्ये वाटून घेतली आहे. त्याने ती छान मिक्स होते, पोह्याला व्यवस्थित लागते, आणि मीठ. आता हे सर्व आपण व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे. पोह्याला फोडणी, तिखट, मीठ हे सगळं व्यवस्थित कोट झालं पाहिजे. तिखट मिठाची चव, खारटपणा हे सगळं युनिफॉर्म असेल तर चिवड्याची चव अप्रतिम लागते. आपला स्वादिष्ट आणि कुरकुरीत चिवडा तयार आहे. व्यवस्थित मिक्स केल्यानंतर हा चिवडा आपल्याला 5 ते 6 तास असाच ठेवायचा आहे. असे केल्याने पोहे तेल, तिखट, मीठ व मसाले हे चांगल्याने शोषून घेतात आणि चिवड्याला एक खूप छान चव येते आणि रंगही सुरेख येतो. माझी ही रेसिपी वापरून तुम्ही चिवडा नक्की बनवा, खा आणि सगळ्यांना खाऊ घाला. आणि कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा की तुमचा हा चिवडा कसा झाला. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन पदार्थ शिकण्यासाठी अश्विनीज फूड लॅब मराठीला नक्की बघत राहा. धन्यवाद.